पहा नवीन एपिसोड्स एकदम ऍड फ्री. मुक्ता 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 थांब थांब थांब, कुठे एवढ्या पाच चालली आहेस? काय म्हणतो बघ ना, आता सगळे एखादी झोपके येतील, झोपेतून उठल्यावर चहा पितील, तोपर्यंत आपण दादा. हा दादा बोला ना. जरा बोलायचं तुझ्याशी. हो का? दादा मुक्ता समोर ते हनीमून मधू चंद्राचा विषय काढू नका. काय सरप्राईज फुटेल ना माझं म्हणून. त्या विषयावर नाही बोलत आहे मी, आपल्या व्यवसायाबद्दल बोलायचंय. ओ बरोबर. मुक्ता जरा दादांशी मला बिझनेस बद्दल चर्चा करायची. सो तू पुढे हो, मी आलोच. हा चालेल, मी येते. बापरे, काय कसल्या गप्पा चालल्या तेवढ्या? काही नाही, आता माझ्या व्यवसायामध्ये तो हातभार लावणार आहे. आपला व्यवसाय कसा छोटा मोठा नाहीये ना, प्रचंड मोठा पसरलेला आहे, तर एकदम गडबडून जाऊ नये म्हणून त्याला हळूहळू सगळं शिकवतोय, म्हणून त्याला घेऊन चाललोय. मुक्ता तारंग, तुम्हाला वेळ मिळेल एकमेकांसाठी, नका एवढं टेन्शन घेऊ. नाही माव, काय नाही, शेवटी काम महत्त्वाचं आहे. हो हा, तर जाऊया. हा चल. बर मुक्ता, तू आराम करतेस का येतेस माझ्यावर गप्पा मारायला? मोठी आई, तुमच्या सोबत गप्पा मारायला मला नेहमीच आवडते. आता आयुष्यभर गप्पाच मारायचे आपल्याला. बर वाटते, व्यवसाय सांभाळायला आलाय. तत्पूर्वी तुला आपला व्यवसाय केवढा मोठा आहे, शेतीवाडी केवढी आहे हे सांगणं माझं काम आहे. काय अंदाज आहे तुझा, किती एकर जमीन असेल आपली? आपली 50-60 एकर तरी असावीच. म्हणजे मला एक्झॅक्ट आकडा माहित नाही, मी थोडं असं गेस केलं. 135 एकर शेतजमीन आहे आपली, आणि सगळी बागायती आहे, पाण्याखाली आहे. वाव, उत्तम शेती होते आपली. त्यातली 100 एकर आपण फळं लावतो, म्हणजे पेरू, संत्र, डाळिंब, चिकू अशी विविध फळं लावतो. एक साधारण 75-80 लाखाचं उत्पन्न येतं. त्यातल्या 50 लाखाचं उत्पन्न आपण परदेशामध्ये निर्यात करतो, म्हणजे काय म्हणतो तरी त्याला, एक्सपोर्ट करतो आपण. शिवाय मार्केट यार्ड आहे ना, त्या मार्केट यार्डामध्ये आपले 2 गाळे आहेत मोठे, तिथे आपण इतर शेतकऱ्यांकडनं कांदा आणि बटाटा विकत घेतो, आणि मग आपण ते राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश तिकडे ट्रान्सपोर्ट करतो. आपले जवळजवळ 15 ट्रक आहेत आणि 6 कंटेनर आहेत. वाव, आणि आपले दुधाचे 2 टँकर सुद्धा आहेत, आणि पुढच्याच महिन्यात 5 नवीन ट्रक विकत घेतोय आपण. अरे बापरे, म्हणजे दादा खूपच मोठा व्यापार आहे आपला. खूप नाही, खूपच मोठा आहे. शिवाय 5 एकर जमीन आहे आपली, त्या 5 एकर जमिनीवरती आपण म्हशीचा आणि गाईचा गोठा बनवलाय, आणि ते सगळं दूध आपण सुट्ट विकत नाही, आपली स्वतःची दूध डेअरी आहे, त्या दूध डेअरी मार्फत आपण ते दूध विकतो. शिवाय इतर शेतकऱ्यांच्याकडनं, गाई म्हशींच्याकडनं दूधही घेतो आपण. जवळजवळ 1200 लिटर दूध येतं, मग ते आपण आपल्या डेअरीमध्ये पाश्चरायज करतो आणि ते विकतो. अहो छोटे मालक, 5 वर्षापूर्वी आपल्या मालकांनी स्वतःची पतसंस्था सुरू केली. अहो 200 कोटीचं डिपॉझिट आहे, आणि आपण शेतकऱ्यांना गाई म्हशींसाठी कर्ज देतो. हा, पण आपली एक अट असते की दूध आपल्यालाच विकायचं. हो
आणि सुद्धा या तर सगळ्या ह्यांनी सांगितलं श्रीधरनी, त्या पतसंस्था वगैरे जे काही आहे ते सगळं मी तुला आता हळूहळू दाखवीन, स्वतः घेऊन जाईन तिथे, कळलं? हो दादा. पण दादा मला काय वाटतं की आपण आपल्याच नावाचा जर दुधाचा ब्रँड बनवला आणि तो पिशवीतून विकला तर, म्हणजे आपल्याकडे डेअरी तर आहेच, सो आपण अजून काही मशीन्स आणि काही ट्रेंड माणसं जर अरेंज करू शकलो आणि मग दुधाबरोबर दही, ताक, लोणी, चीज, पनीर असे पदार्थ आपण मार्केट करून विकूच शकतो, म्हणजे छान मार्केटिंग केलं तर आपले हे प्रोडक्ट सुद्धा खूप मस्त विकले जातील. क्या बात आहे बघितलं श्रीधर, म्हणून हा मुलगा मला आपल्या व्यवसायामध्ये हवा आहे. अरे काय आनंद दिलायस तू हे सगळं बोलून, म्हणून मागे लागलोय तुझ्या, व्यवसाय सांभाळ, आपलं भवितव्य आहे हा. ह्याची बुद्धिमत्ता आणि माझी ताकद जर एकत्र आली तर आपण काय मिरॅकल घडवू शकतो. अगं काकी, काकी प्लीज नको रडूस ग, स्वतःला त्रास करू नको घेऊस. कसा त्रास करून नाही घेणार ग, सांग ना आम्ही काय नाही केलं रावदादांसाठी, आणि आज सगळ्या समोर हात उचलला त्यांनी माझ्या युवराजवर. नाही युवराज, तू तरी समजव ना काकीला. आता हे आज झालं, तुला सगळ्या व्यवसायाबद्दल सांगितलं, उद्या तुला मी नवीन गोष्ट सांगेन की आपल्या व्यवसायामध्ये एकूण किती माणसं काम करतात, त्यांचा पगार किती दिला जातो, तो कसा दिला जातो, पैसा कुठून येतो, हे सगळी माहिती देईन. म्हणजे उद्या व्हॅलेंटाईन्स डेच्या दिवशी मला इथे बसवून ठेवणार? अरे यार मग मी मुक्ता सोबत कधी सेलिब्रेट करणार? श्रीधर हा, तू आपला माल व्यापारी यांच्याकडनं पैसा कसा येतो, कसे व्यवहार चालतात, हे सगळं त्याला उद्या समजावून सांग. हो मला नक्की. म्हणजे जे करायचंय ना ते आज रात्री 12 वाजताच करावं लागेल. हा हीच ती योग्य वेळ. आता दोघांचा पहिलाच व्हॅलेंटाईन्स डे आहे म्हटल्यावर तिला काहीतरी स्पेशल सरप्राईज द्यायलाच पाहिजे, आणि त्यानंतर मग आम्ही दोघे आमचा आनंद, आमचं प्रेम आणि एकांत, तेव्हा सगळे झोपलेले असतील आणि आम्ही दोघं प्रेमात आकंठ बुडून आमचा व्हॅलेंटाईन्स डे सेलिब्रेट करत असू. डोळे उघडायचे नाहीयेत अजिबात. हा काय, थांब थांब थांब, सुंदर प्लॅन केलास तू. मग कोण कोण येणार आहे? कोण कशाला पाहिजे, आपण आपलं व्हॅलेंटाईन सेलिब्रेट करतोय ना, मग आपण दोघे इनफ होत. आणि मॅम तसंही हे जे काही स्पेशल प्लॅनिंग केलंय हे फक्त तुमच्यासाठी. खूप रोमॅन्टिक असतो. थँक्यू. पण मला असं वाटत होतं की सगळे असावे, धिंगाणा घालावा, डान्स करावा. पण खरं सांगू का, रोमॅन्टिक झोन मध्ये जायच्या मूड मध्ये नाही. काय झालं रेणुका, हे बघ काही स्ट्रेस आहे का? नाही काही नाही. नाही तू थांब, तू थांब, हॅव अ सीट प्लीज मॅम. येस. आणि हे बघ रेणुका, मला तुझा चेहराच सांगतोय ग, त्यामुळे प्लीज जे काही आहे माझ्यासोबत शेअर कर. अरे खरंच नाही काही रेणुका, प्लीज. मला ना मुक्ता घरात असल्याचा खूप त्रास होतोय, त्यात आता ती आमच्या घरात कायमचीच असणार आहे ह्या विचाराने इतकं सफोकेशन होता ना मला, घरी जायची इच्छा नाही आहे माझी वेद. पण
म्हणजे तू अचानक असं का बोलतेस? कारण लग्नात तू किती चांगली वागत होतीस आणि किती सपोर्ट करत होतीस तिला, मग अचानक तुमच्यात काही खटकलंय का? काही झालंय? ती पहिल्या दिवसापासूनच खटकतीये मला. कधी आवडत नव्हतीच ती मला. आमच्या सारंगनेच माती खाल्ली. वेद, तू याबद्दल प्लीज कोणाला काही सांगू नको का? खूप विश्वासाने सांगतेय तुला. आणि तसाही आमच्या घरचा प्रश्न आहे. आज बोलले पण पुन्हा मी ह्या विषयावर तुझ्याशी चर्चा नाही करणार. ठीक आहे, ओके मॅम, आय गॉट इट. आणि तुम्ही म्हणाल तसं. शिवाय आता तुला जर इच्छा असेल की आपण सगळ्यांसोबत पार्टी करावी तर आपण तसं करूयात. ए नाही नाही नाही, कोणी नको. आता आपण दोघं सेलिब्रेट करूया. आणि कसं आहे, मी तुझ्यासोबत असते ना तेव्हा मला स्ट्रेस फ्री फील होत, खूप छान वाटत. आणि तू माझा एवढा विचार करतोयस म्हटल्यावर मला तुझा विचार करायला हवा ना. ऐका ना, मला लय झोप येऊन राहिली. मी झोपत आहे ना. फक्त थोडाच वेळ हे बघ, आत्ता 12 वाजतील. आणि मग तो प्रेम व्यक्त करायचा प्रेमळ दिवस सुरू होईल. मुक्ता, तुझा हा माझ्यासोबतचा पहिला व्हॅलेंटाईन्स डे आहे. आणि काही झालं ना तरी तो मला चुकवायचा नाही. मावा पहिला आहेत ते बरोबर आहे, पण तुमचा पण पहिलाच असेल ना? का याआधी कुणासोबत झालाय साजरा करून? हे बघ मुक्ता, कसं आहे ना कि मैत्री असणं आणि प्रेम असणं यात फरक आहे. जेव्हा मी तुला पहिल्यांदा बघितलं, तुला भेटलो, तेव्हा मला समजलं की प्रेम काय असत. हे बघ 12 वाजले, एक मिनिट हां. आलो.
मुक्ता I love you, Renuka. I love you too. आता प्रत्येक व्हॅलेंटाईनला मी तुला असंच विश करणार, असंच प्रपोज करणार, आणि तू सुद्धा असंच हसून प्रेमाने रिप्लाय केलास की की मला कळेल की या वर्षीही माझं प्रेम जिंकलंय. आणि जर मी हसून रिप्लाय नाही दिला तर मी असं समजेन की मीच कुठेतरी कमी पडलोय. वेद, तुझ्या भेटीत आला ना किती छान वाटत रे, खूप मोकळं वाटत, एवढा आपलेपणा जाणवतो माहितीये. आय लव्ह यू. आय लव्ह यू टू. आता हे काय, मी माझ्यासाठी आधीच लय काय केलंय, लय काय दिले. आता मुक्ता, आजच्या दिवशी मी तुला असं गिफ्ट देतो ना ज्याची तुला सगळ्यात जास्त गरज आहे. मला माहिती परिस्थितीनं तुला शिक्षण ह्या तुझ्या बेसिक हक्कापासून तुला लांब ठेवलं, आणि अण्णांची खूप इच्छा असून सुद्धा तुला जास्त शिक्षण देणं त्यांना पॉसिबलच नव्हतं. पण मुक्ता, मी तुझी आणि अण्णांची ही इच्छा पूर्ण करणार आहे. सप्तपदीचे फेरे घेत होतो ना आपण, तेव्हा मी मनातल्या मनात स्वतःला एक वचन दिलं की तुझ्या राहिलेल्या सगळ्या अपूर्ण इच्छा मी पूर्ण करेन. मुक्ता, हे बघ, तू खूप हिंमतवान आहेस. तुझ्या या हिमतीला ज्ञानाची साथ मिळाली ना तर तू आणखीन भक्कमपणे उभी राहशील. मुक्ता, तू खूप शिक. तुला जर डिग्री पर्यंत शिक्षण घ्यायचं असेल ना तर ते घे, मी तुझी साथ देईन. आणि समज तुला डिग्री घ्यायची नसेल तरी सुद्धा तू शिक, कारण तुला लिहिता वाचता आलं ना तर तुझं व्यवहार ज्ञान वाढेल. यापेक्षा चांगली भेट काय असणार आहे. मी किती विचार करता मामा.